एका दारू वाहतूक करत असल्या टेम्पोचा वाड्यामध्ये अपघात झाल्याची घटना समोर आलेली आहे। भिवंडी येथे गोडाऊन मधून दारू घेऊन विविध दारू विक्रेत्यांना दारू पुरवठा करणाऱ्या टेम्पोचा वाड्यातील वैतरणा नदीवरील पुलावर अपघात झाला असून यामध्ये टेम्पोचे मोठे नुकसान झाल्याचे समोर आलेले आहे। टेम्पोमध्ये दारूच्या काही बाटल्या फुटल्या असून सुदैवाने जीवितहानी झाली नसल्याचे समजते। टेम्पोचे लाइनर जाम झाल्यामुळे गाडीवरील नियंत्रण करता आले नसल्याने हा अपघात झाल्याचे टेम्पो ड्रायव्हर अप्रोच शेख यांनी बोलताना सांगितले। दरम्यान या अपघातामध्ये टेम्पो ब्रिजवर धडकल्यामुळे ब्रिजचा एक साईडचा कठडा तुटल्यामुळे आता धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली आहे। लेफ्ट मध्ये राईट मध्ये वळली मी वळली तर मी काय केलं थोडा लेफ्ट वाढायला गेला तर थोडा गाडी राईटला टच झाली। टच झाली तर एक साईड लाइनर जाम झाले असते म्हणून ते टायर स्लिप झालं गाडी कंट्रोल झाली नाही गाडी ती पलटी झाली।